कसे काय म्हणणे आता उठल्यानंतर रोज सकाळी एका खेळवणं तर कंपल्सरीच झालेला असा आणि बनीचा असा नाही बनी आमचं कधीतरीच खेळता त्याच्यामुळे नुसतं निरीक्षणच करीत असता. सो टाइम झालेलो एवढं दुपारचा टाइम होतो हुडी वगैरे चढवले आणि आज आपण खाई जाऊचा तर आज परत एकदा डॉक्टरकडे जाऊचा. आई पण बाहेर येईल त्याची म्हटलं आता वेळ नको काढूया आपण 1:30ची अपॉइंटमेंट होती करेक्ट डॉक्टरांकडे. आपलं अगोदरचं जर मिनी ब्लॉग तुम्ही बघितला असला तर तुम्हाला माहितीच असतं आपल्या दाताची रूट कॅनलची ट्रीटमेंट चालू आणि डॉक्टरांचा ॲड्रेस अगोदरच्या मिनी ब्लॉगमध्ये मी बोललोय. इकडे येऊन पोहोचलो नंतर आमचा नंबर इलो आणि त्याच्यानंतर भूलचं इंजेक्शन वगैरे दिले नाही आणि बरोच वेळ लागलो आजच्या ट्रीटमेंटसाठी. त्यानंतर म्हटलं इकडे तिकडे नको डायरेक्ट आपण घराचकडे जाऊया कुठं छोटीशी कामं होती ती केलं आणि घराकडे येलो इल्यानंतर सांगते काय कामं केलं होती. सो बाबू तर वाट बघी होते त्याच्यासोबत अजून 2 मेंबरसुद्धा वाट बघी होते आणि घराकडे पोहोचापर्यंत एवढं टाईम झालेलो. उद्या असं आमची जत्रा तर आई भरूची होती हातात काकणा तर ह्याच आईचा छोटासा काम होता कुडामध्ये आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता अमावस्या जवळ येता तर आईच्या हातात परत एकदा ॲलर्जी स्टार्ट झालेली असं आणि आता तुमका बनीची करामत दाखवते. आई खाईना पण इली काय बनी असंच करता खाऊक घालूच्यासाठी खरं तर खाऊ घातलेला असता पण ह्यो छोटो असा तो त्याका खाऊक देणार नाही आणि म्हणजे आई काकणं भरूक गेलेली तर मी पण म्हटलं केसावरती थोडीशी मशीन मारून घेते आणि अजून भूल काय उतराक नाही जड जड असा पण एक गोष्ट चांगली झाली आता मग ह्या साईडने सुद्धा खाऊक मिळताला मस्तपैकी तर थोड्या वेळ कार्टून बघितले आणि भूक लागलेली तर आई म्हटलं जेवण आणून दी. तर आजचं जेवण आपलं असं होता मस्तपैकी व्हेज वालीची भाजी मसूरची आमटी तर मी आता मस्त जेवणाचा आनंद घेते तोपर्यंत तुम्ही आमच्या बनीच्या आणि या छोट्याची गंमत बघा.